नमस्कार. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. फाल्यां शनिवार 7 सप्टेंबर 2024 फाल्यां श्री गणेश चतुर्थी. सगळे वीक्षकांक विघ्नहर्त्या श्री गणेश चतुर्थीची शुभेच्छा. आतां खबरो. कारवारच्या 4 देवस्थानात एकूच प्रकारची चोरी. कारवारच्या वेगवेगळ्या भागात 4 देवस्थानात चोरी केल्ली घटना रात्री घडली. कारवार कोडीबाग श्री खापरी देवस्थान, चित्ताकोला श्री दुर्गादेवी देवस्थान, सदाशिवगड बंगलेवाडा श्री हनुमान देवस्थान आणि अस्नोटी कृष्णापूर श्री विठोबा रुक्माई देवस्थान या 4 देवस्थानात ब्रेस्ताराक 5 सप्टेंबराक रात्रीन देवस्थानाच्या मुख्य दाराचे कुलूप तोडन, गर्भगुडेचे कुलूप तोडन स्वरान गर्भगुडेत प्रवेश करून फक्त फंड पेटेत आशिल्ले पैसे मात्र चोरून चोर फरारी जाल्ली घटना घडली. या सगळ्या देवस्थानात एकूच प्रकारचे चोरी जाल्ले असून 4 देवस्थानाचे देवाला आंगार आशिल्ल्या भांगर आणि चांदीच्या अलंकाराक या चोरान हात सुद्धा लायला ना. हे एक प्रकारचे आश्चर्याचे कोडे सार्वजनिकाक पडला. जाल्यार दुर्गादेवी देवस्थानात चोरी करतना सीसीटीव्ही कॅमेरात एकट्यालो फोटो कैद जाला. जाल्यार हे चोर फक्त पैशा लागूनच चोरेक येयले उरल्यार हे भायल चोर काय बारीक अशी चोरी करूक म्हूण देवस्थानाची माहीत आशिल्लेच कोणी उरूं शकतात काय कितें असो प्रश्न देवस्थानाच्या कमिटीक पडला. चोरी जाल्ल्या 4 देवळांपैकी काही कमिटीन अज्ञाता विरुद्ध या प्रकरणाची माहिती स्थानिक पोलीस ठाण्यात दिला. जाल्यार देवस्थाना बरोबर सार्वजनिकांत सुद्धा आता सादूर रावूं जाय अशें सार्वजनिकांत चर्चा चल्ला. ಅದೇ ಮುಂದೆ ಒಂದು ಸ್ವಲ್ಪ ಹೌದಲ್ಲ.
ಹೋಗ್ಬೋದು, ತಗೊಂಡು ಹೋಗ್ಬೋದು. ಇಲ್ಲ ತಗೊಂಡು ಹೋಗ್ಬೋದು. ಯಾಕಂದ್ರೆ ನಮ್ಮ ದೇವರು ಮಾಂಸಾಹಾರಿ. ಹಲೋ ಹಲೋ ನಾನು ಒಳಗಡೆ ಇಲ್ಲ ಸುಮ್ಮನೆ ಮತ್ತೆ ನಮಗೂ ಹೋಗಿ नरसिंह मार्केट कारवार तुमका गरज आशिल्ल्या देव कार्याक आणि मंगल कार्याक लग्न मुंज पूजा अर्चा होम हवन गृहप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पानां केळी होमाकडी तुळसी तांब्या पितलेची देवकृत्याची आयदनां शंख रुद्राक्ष पूजेचे कपडे आंब्या पानां तोरण बाशिंग गाईचे शुद्ध दूध गोमूत्र कडधान्य असे सगळे तरेची सामुग्री मेळचे एकमेव दुकान म्हणल्यार नरसिंह मार्केट कारवार. 87 वर्सांच्या ग्राहकाल्या विश्वासाचे ठिकाण नरसिंह मार्केट कारवार. तुमगेर गरजेप्रमाणे वस्तू कारवारच्या खिंच्या भागात घराकडे पावोवची व्यवस्था आशिल्ले आमगेले नरसिंह मार्केट कारवार. एक वेळ अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या. नरसिंह मार्केट रायकर मेनर कायकिनी रोड कारवार. कोंकणी भाषा अभिमानी संघटना कारवार आयोजित कारवार तालुका मर्यादित दुसरी वर्षाची घुमट आरती स्पर्धा आणि महिलांसाठी गणपती मूर्ती मुखार पारंपरिक फुगडी नृत्याचो 2 मिनिटांचो व्हिडिओ करून धाडचो कार्यक्रम. कारवारच्या कोंकणी उत्सवप्रिय लोकांक प्रोत्साहन मेळचे आणि कोंकणी संस्कृती जतन आणि संवर्धन जावचे या उद्देशान ही स्पर्धा मंगळवार तारीख 10 सप्टेंबर 2024 दिसा सदाशिवगडच्या कोंकण मराठा सभागृहात सकाळी 10 वाजता आयोजित केला. या स्पर्धेत भाग घेवच्या पंगडान 500 रुपये फी भरून 8 सप्टेंबर 2024 पर्यंत नाव नोंदणी करची. या स्पर्धेत फक्त 18 पंगडा मात्र भाग घेवंक मेळटलो. पयली येता त्या पंगडाक पयली या आद्यतेचेर पयली येयल्या 18 पंगडा मात्र आद्यता आसतली. या स्पर्धेचे लाईव्ह म्हणल्यार थेट प्रक्षेपण युट्यूबाचेर आसतले. स्पर्धेचे नियम: एक पंगडात कमीत कमी 5 तर जास्तीत जास्त 7 सदस्य असू जाय. सुखकर्ता दुखकर्ता ही आरत म्हणजे सक्तीचे. स्पर्धेत भाग घेऊ वयाचे बंधन ना. भाग घेतलेल्या पंगडाक पारंपरिक वेशभूषेचे खास गुण मेळतले. प्रत्येक पंगडान वाद्य आपले हाडची. घुमटा बरोबर शमेळ कासाळ हाडचे गरजेचे. गायक वादक वेगळे असते. कला सादर करूक एक पंगडा फक्त 10 ते 12 मिनिट वेळ मेळटलो. पारंपरिक वेशभूषा सुशोभीकरण आणि कलात्मकता या गोष्टीची नोंद परीक्षणात घेतले. पहिले बक्षीस 10,000 रुपये आणि यादस्तिक. दुसरे बक्षीस 7,500 रुपये आणि यादस्तिक. तिसरे बक्षीस 5,000 रुपये आणि यादस्तिक. निकाल त्याच दिवसा त्याच वेळा जाहीर करून बक्षीस वितरण करतले. परीक्षकालो निर्णय हो अंतिम निर्णय असतलो. समान गुणसंख्या जाल्यार ड्रॉ पद्धतीने निर्णय घेतले. या बाबतीत परीक्षकालो निर्णय अंतिम असतलो. प्रसंगानुसार कार्यक्रमात कसलो बदल करचो हक्क आयोजका असतलो. सभागृहात उपस्थित प्रेक्षकांसाठी खास आकर्षक बक्षीस असतली. ड्रॉ वेळार विजेते सभागृहात हजर ना जाल्यार बक्षीस दुसऱ्या वयतले. भाग घेवच्या प्रत्येक पंगडान आपापल्या ग्रुपाचे नाव, वड्याचे नाव, फोन नंबर, ग्रुपातल्या वांगड्याची संख्या, ग्रुप प्रमुखाले आधार कार्ड, गायक आणि वादकाली नावा 8 सप्टेंबर 2024 पर्यंत दिवची. नाव नोंदणी आणि अधिक माहितीसाठी राहुल नाईक 8867756322, विष्णू कोळगेकर 7768992848, मनोज भट 9448856818 हेमचेकडेन संपर्क करचो. महिलांधारच्या फुगडी नृत्याच्या व्हिडिओ पहिले बक्षीस 3,000 रुपये आणि यादस्तिक. दुसरे बक्षीस 2,000 रुपये आणि यादस्तिक. तिसरे बक्षीस 1,000 रुपये आणि यादस्तिक. फुगडी नृत्याच्या व्हिडिओ बरोबर ग्रुपाचे नाव, गावाचे नाव आणि मोबाईल नंबर नमूद करून प्रितेश 9764122888, विष्णू 7768992848 या व्हॉट्सअप नंबराचे धाडचे. स्पर्धेत भाग घेवच्या पंगडाक आणि प्रेक्षकांक सगळ्यासाठी दनपारा जेवणाची व्यवस्था असतली. हेची नोंद घेवची असे कोंकणी भाषा अभिमानी संघटना कारवार या आयोजका वतीन कळयला.